हरभरा हरभरा झाड आहे. झाडा हो झाड नसते हरभऱ्यात कवा. नमस्कार, माझं नाव अमन आणि आपल्या चौथ्या ब्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आणि आपण आता या ठिकाणावर आहे, ते ठिकाण आहे आविष्कार यांचं शेत. तर आपण जाणार आविष्कारच्या शेतात. तर चला मित्रांनो. शेतात पाणी आहे बघा, पोत्यानं पाणी चालू आहे, तिघानं पाणी जात आहे. या आविष्कारचं शेताचं वातावरण आहे. आविष्कारानं मी 8वीपासून या शेतात येते, बारक्या पाण्यापासून सायकल घेऊन. आत्ता सायकल आणलेली, सायकल झाली चेन पडली त्या आईला. झाड कसलं आहे, गोड आहे काय. तर आपल्या मागे आविष्कार राहणार आहेत. आविष्कार त्यांचं म्हणून राहणारच मालक इकडे या, पुढे या. मालकांनी मास्क घातलेला आहे. विश्वजित विश्वजित आहे बघा. गोडच्या झाडाजवळ आपण आता सध्या आलेलो आहोत. थांबून लावतो झाड. गोड गोडचीच आहेत, गोड गोड. आता आपण चिंचा आमच्या पोत्यात भरणार आहे. पोत्यांचे भरा गावी भरा की. काय सांग अशा तऱ्हेने आविष्कार पाणी की. या आविष्कार जंगली कोरफड. या जंगली कोरफड. आंब्याचं झाड. ऊस पट्टा. इकडं आहे आमचं गाव तिट्टावर. आविष्कार आमचं गेम मधले एक्सपर्ट आहे ती. काय करायचं, गेम झाली बंद. गेम बनली बंद. आता म्हणते काय मोठ नाही, गेम बिम खेळाय कोण नसते. कसलं गार वाटतं आविष्कार. गव्हाची मशीन आली वाटतं. आविष्कारांचं जुनं घर आता प्रवेश करत आहोत आपण. इथं बाग होती पहिला. अशा बागेत काय झालं मज्जा. 7वी 8वीत. चिंचा झाड, आंबट चिंचा झाड आलेला आहे सध्या आता आपल्यासोबत. वडा आणि ते चिंचा, आंबट चिंचा. काढायच कस रे आता. इथले आहे बघ. तर ढिगाण चिंचा, ढिगाण लय मोठं झाड आहे. पहिले खाली लय होता, आता लय आले. अरे बस या बस झालं.
आविष्कार आविष्कारचा आवडता प्राणी. त्याची मम्मी ओरडेल. आविष्कार नाही तर आकार का तर शिकरा पकड्या शिकरा. आता एंट्री केलेली आहे आपण मेन जाग्यावर. बांबूच झाड आहे बांबूच. बंधारा बंधार आरार पडची. आवडी खावा की. आविष्कार आमचा तर आपण चाललेलो आहोत पेरूच्या झाडाकडे. ही पप्पई मागच्या आलतो तेव्हा पप्पई खाल्लेली आम्ही. पप्पई आमच्या पेरू असतील का तर आता अविडॉन. आम्ही पेरूच्या झाडाकडे चाललोय. पेरू आहेत का नाहीत काय माहित नाही आपल्याला. आविष्कार नाही ते आम्ही चालतच चाललोय. असते का तर पेरू पाहिजे इथं लागा ठिकाण चिंच आहे त्या. तुम्हाला काय वाटतं आविष्कार? आविष्कारने परीक्षेचा फॉर्म ऑफलाईन भरलेला आहे. नाराज आहेत आमचे कार्यकर्ते. फॉर्म भरायचा ऑनलाईन पण ऑफलाईन भरलेला आहे. बघ आता काय होतंय. baby.
early winter rain. You're some kind of butterfly.